सुप्रिया सुळेंनी केलेल्या आरोपांवर आता बीड जेल प्रशासनानं उत्तर दिलंय। बेकायदेशीर सुविधांचे दावे खोटे असल्याचं स्पष्टीकरण जेल प्रशासनानं दिलंय। वारंवार बीड जिल्हा कारागृहाची बदनामी केली जाते, सर्व आरोप फेटाळत नियमावलीचं पत्र सुद्धा बीड जिल्हा कारागृहामध्ये दिलेलं आहे। बीड जिल्हा कारागृहातील कैद्यांना नियमबाह्य सुविधा दिल्या जात असल्याच्या आरोपांमुळे पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे। संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांच्या पत्रानंतर आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्या ट्विटनंतर या प्रकरणाची राज्यभर चर्चा झाली। त्यानंतर कारागृह प्रशासनानं खुलासा करत सर्व सुविधा शासनाच्या नियमानुसारच दिल्या जात असल्याचा दावा केलाय। आठवड्यातून 3 ऑडिओ कॉल, 2 व्हिडिओ कॉल तसंच कॅन्टीनमधून महिन्याला 10,000 रुपयांपर्यंत खाद्यपदार्थ खरेदीची परवानगी असल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलंय। बाहेरचं जेवण किंवा कोणतीही अनधिकृत सुविधा दिली जात नसल्याचा दावा सुद्धा करण्यात आलाय। यापूर्वी सुद्धा वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून अनेकदा चौकशी झाल्याचं प्रशासनाचं म्हणणं आहे। मात्र तरी सुद्धा वारंवार आरोप का होतात? आरोपांमध्ये तथ्य आहे की कारागृहाची प्रतिमा डागाळण्याचा प्रयत्न आहे? याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय।